नमस्कार. मच्छिमार नगरतील माझ्या रहिवासी बंधूंनो आणि भगिनींनो, निवडणुका जवळ आल्या आणि अफवांचा सीझन चालू झाला. जी लोक संपूर्णपणे निष्क्रिय होती आणि ज्यांनी 5 वर्ष लोकांमध्ये राहून काहीच कामं केली नाहीत, अशी लोक आता केवळ अफवा पसरवण्याचं काम करीत आहेत. मी आपल्याला काही ठळक गोष्टींवरती खुलासा करू इच्छितो. नंबर 1, मच्छिमार नगर समोर थीम पार्क बनणार अशी खोटी अफवा पसरवण्यात येत होती. हे थीम पार्क मच्छिमार नगरला न बनता प्रिन्सेस डॉग बेलार्ड इस्टेटला बनण्याचं प्रस्तावित आहे. नंबर 2, कफपरेट ते नरिमन पॉइंट हा ब्रिज बांधण्यासंदर्भातला प्रस्ताव सर्वप्रथम उद्धव ठाकरेजी ज्या वेळेला मुख्यमंत्री होते आणि आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री होते, त्यांच्या माध्यमातून हा प्रस्ताव समोर आलेला. त्या प्रस्तावाला मी विरोध केला आणि सरकार बदलल्यानंतर हा प्रकल्प रद्द करून आपण NCPAच्या बाजूनी रस्त्यावरनं नवीन रस्ता बनवण्याचा प्रस्ताव केलेला आहे. त्यामुळे कोळी बांधवांचा जो मच्छीमारीचा विषय होता तो संपूर्णपणे सुरक्षित राहिलेला आहे. नंबर 3, ज्या वेळेला रेडिओ क्लब इथे थीम पार्कची बैठक झालेली, त्यावेळेला थीम पार्कला सर्वात पहिली विरोध हा राहुल नार्वेकर यांनी केलेला आहे आणि 2023 सालीच हा विरोध नोंदवला आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देऊन हे काम त्वरित थांबवलेलं आहे. आपल्या सर्वांना अजून एक गोष्ट स्पष्टपणे सांगू इच्छितो की मच्छिमार नगर हा कोळीवाडा आहे आणि त्याचं सीमांकन आपण करून घेतलेलं आहे. मच्छिमार नगरची जागाही आपण कोळीवाड्याच्या नावी करण्यासंदर्भातली कारवाई करत आहोत. त्यामुळे इकडे मी कुठचाही बिल्डर आणून इकडे SRA करणार या संदर्भातल्या खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका. मच्छिमार नगर हा कोळीवाडा आहे आणि ह्याचा विकास हा कोळीवाडा म्हणूनच होईल, आपल्या मर्जीनुसार होईल, आपल्या इच्छेनुसार होईल. या सगळ्या बाबींची आपण नोंद घ्यावी आणि खोट्या अफवांवरती विश्वास ठेवू नये अशी नम्र विनंती करतो. वॉर्ड क्रमांक 226 मधील सर्व मतदार बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपल्या समोर एक अत्यंत उत्तम, सुशिक्षित आणि कार्यसम्राट नगरसेवक परत एकदा उमेदवार म्हणून समोर आलेले आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो, येणाऱ्या 15 जानेवारीला आपण ॲडव्होकेट मकरंद सुरेश नार्वेकर, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, यांना कमळासमोरील पहिल्या नंबरचे बटन दाबून विजयी करावे. खूप खूप धन्यवाद. आपला आमदार राहुल नार्वेकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.